आज आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत ज्याचं नाव आहे आंबट वरण। तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे। तर इथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून ही कुकरला 3 ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत। त्याचबरोबर इथे 2 हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, हाफ टीस्पून जिरं, हाफ टीस्पून मोहरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, हे ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता। इथे मी अर्धा छोटी वाटी कोकम घेतलेले आहे, 2 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 पिंच इथे हिंग घेतलेला आहे, हाफ टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून आपण काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, याने कलर छान येतो, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत। मोहरी छान तडतडलेली आहे, आता आपण त्यामध्ये जिरं टाकूया। गॅस इथे आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जिरं आणि मोहरी अंगावरती उडणार नाही। आता आपल्याला त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचा आहे, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, हिरवी मिरची, आता हे आपण थोडंसं परतून घेऊया। यामध्येच आपल्याला जी आपण डाळ शिजवून घेतलेली ती ॲड करायची आहे। मसाल्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। थोडी थोडी आपण यामध्ये डाळ ॲड करणार आहोत। बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये ॲड करूया। तुम्हाला केवढं घट्ट किंवा पातळ हवंय त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण इथे आपण कोकम वापरलेला आहे, तर त्यामुळे ते वरण आपण थोडंसं पातळच ठेवणार आहोत, कारण का ते थोड्या वेळाने घट्ट होतं। तर आपण यामध्ये आता कोकम किंवा आमसूल हे टाकून घेणार आहोत, त्याचबरोबर गूळ, सुकं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे व्यवस्थित आपण 5 ते 7 मिनिटं उकळवून घेणार आहोत। इथे आपल्या वरणाला छान उकळ आलेला आहे, हे आपण 5 ते 7 मिनिटासाठी उकळवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला कलर सुद्धा छान आलेला आहे। तर हे मी एवढं पातळसर ठेवून घेतलेलं आहे, याचं कारण हे की आपण यामध्ये आमसूल टाकलेला आहे, त्यामुळे ते थोड्या वेळाने घट्ट होणार आहे। तर आपण याचा गॅस बंद करून घेऊया व याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपलं आंबट वरण तयार झालेलं आहे। यासोबत तुम्ही इंद्रायणी तांदळाचा भात घ्या, त्यावरती मस्तपैकी हे वरण त्या भातावरती टाकून घ्या आणि वरतून साजूक तुपाची धार सोडा, आणि याचा आस्वाद घेतल्यानंतर याची चव अगदी तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।